शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी भाजपचा पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम केलाय। तळवणे उपसरपंच रामचंद्र गावडे यांनी भाजपची साथ सोडली आहे। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या हस्ते विद्यमान उपसरपंच रामचंद्र उर्फ रंजन गावडे, माजी उपसरपंच निलेश गावडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण बर्वे, संजय पालव, संतोष गावडे, आबा गावडे, प्रसाद गाडगी आदींसह शेकडोंनी शिवसेनेत प्रवेश केला। आमदार दीपक केसरकर यांच्या संपर्क कार्यालयात हा पक्ष प्रवेश करण्यात आला। यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, सुधा कौठणकर, सुरेंद्र बांदेकर, उपतालुका प्रमुख राकेश पवार, अनुसूचित जाती सेल युवा प्रमुख प्रशांत जाधव, विनोद सावंत, गजानन नाटेकर, अरिजित पोकळे, महादेव राऊळ आदींसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते।